आज आपण बनवणार आहे साध्या एकदम सोप्या पद्धतीनं गाजराचा हलवा। त्यासाठी प्रथम गाजर खिसून घ्यायचे। कुकर गरम व्हायला ठेवलाय, त्याच्यामध्ये साजूक तूप घालते मी। साजूक तूप घालून झालं की आपण त्याच्यामध्ये गाजराचा खीस घालणार आहे। गाजराचा खीस घालून झाला की आपण साखर घालणार आहे। 8 ते 10 चमचे मी साखर घातलेली आहे। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि फुल गॅसवरती आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहे। शिट्ट्या काढून झाले की आपण नंतर मग ड्रायफ्रूट्स घालणार आहोत। आता फक्त आपण गाजर, साखर आणि साई टाकलेली आहे। तुम्ही फ्रेश क्रीम घालू शकता किंवा दूध पावडर पण घालू शकता याच्यामध्ये। मी दुधावरची साई घातलेली आहे। झालेले आहेत आपल्या। मी आता ओपन करते। पाणी पण हे बघा आटलेलं आहे आपलं। ड्रायफ्रूट्स घालणार आहे आणि खाण्यासाठी हलवा तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।